हॉटेल समुद्रा सिटीमध्ये बसलोय. मला डाळी खूप आवडतात. लवकर घाल. अरे तुला सगळंच कसं रे आवडतं, कधीतरी नाही म्हणावं खाण्यासाठी माणसाने कायम तयारी असावी. आयुष्यात आहेच काय. किती छान आहे बघितलंस. मस्त सजवलं ना. कशी नाही काय आवडतं तुला? मला स्पेशली कांदा आणि काकडी जास्त आवडते. बरं. डन. और ये तूप माय फेवरेट. हे मोदक असा त्याला वरतून उकडीचे मोदक पडून त्याच्यावरती असा मस्त तुपाची धार सोडायची असते अशी, आणि मग पुन्हा बघा वरतून असं घाल रे. असं खूप शास्त्रशुद्ध पद्धतीने तूप घालायचं असतं, चमचाभर. वाव, काय मस्त जेवण झालंय ना. छान. येस, अंगावर आलंय माझ्या. ऍक्च्युली पण काय होतं जेवण माहिती? येस, डाळिंब्याची उसळ. येस, द फेवरेट वन. आणि व्हेज कोल्हापुरी. बर आईस. येस, तो तर असतो. नक्कीच. आणि ग्रीन सलाड होतं. येस, पोळ्या आणि आमटी. खूप छान जेवण होतं ते. मेन आयटम हा आहे, मोदकांचा आहे. येस. खरंच. आणि हे असे मिळत नाही एरवी बरं का. इथे तुम्हाला ऑर्डर करावी लागते आणि प्लॅन करूनच मग ते मिळतात. सो आम्ही खूप एन्जॉय केले आज मोदक. तुम्ही इथे याल तेव्हा ते एन्जॉय करा. तर आपण कुठे आहोत? हॉटेल समुद्र सिटी, चोंडी. नमस्कार. आपण हॉटेल समुद्रा सिटीमध्ये बसलो आहे आणि आपल्यासमोर आहे श्री अभिजित जोशी. नमस्कार. नमस्कार अभिजित. मला तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे खाण्याच्या दृष्टीने लहानपणापासून तुमचं असं मस्त खाण्यात गेलं, कसं गेलं बालपण? गुटगुटीत बालक. हां, गुटगुटीत बालक दिसतं आणि छान वाटतंय बघून. लहानपणीपासून असं काय फक्त व्हेजच असं काही नाही, बरं. दोन्हीकडचा कल समान होता. या आईच्या साईडचा पण आणि वडिलांच्या साईडचा पण. त्यामुळे एकीकडे मांसाहार होता, एकीकडे शाकाहार होता. त्यामुळे दोन्ही गोष्टी आवडीने खायला आवडतात आणि खायला आवडतं, करायला आवडतं, लोकांना खिलवायला आवडतं. त्यामुळे लोकांनी खाल्लं आनंदाने हे जर की ते एक वेगळं सॅटिस्फॅक्शन येतं. बाबा थँक्स, बोले ना तुमचं जेवण छान होतं तुमच्याकडे. आणि माझे एक काका होते, पप्पांचे लहानपणीचे मित्र आहेत, विनोद सुळे म्हणून. ते माझ्याबरोबर इथे स्टार्टिंगपासून होते. तर त्यांच्यानंतर त्यांची मिसेस पण माझ्यावर आहेत. तो शी टेक्स करत होतं किचन, तो इनिशियल पार्ट म्हणजे मसाले बनवून. ती आणि माणसाची असिस्टंट आहे दीपिका म्हणून. त्या दोघी बहिणी किचनच्या हेड आहेत सध्या. त्यामुळे कुक आहेत वेगळे, जे शेफ वगैरे जे असतात ते त्यांची जागा आहेच. पण ही लोकं मसाले कुटणं, मसाले बनवणं आणि ते मिरच्या, सांडगी मिरच्या आणि संकेश्वरी आणि या आणि त्या सगळ्या मिरच्या आणून त्या गच्चीवर वाळवत ठेवतात, त्या सुकवतात, त्या दळतात, हळद देखील दळतो आपण. हे सगळं करून मग त्याचा स्वाद आहे. त्याशिवाय हा स्वाद येत नाही. आणि ती किचनला एक फिमेलिस्ट टच हवा ना, तो या दोघींचा आहे. दॅट इज मोर इम्पॉर्टंट. समुद्र सिटीमध्ये आपल्या काय स्पेशल मिळतं खाण्यात? फिश. फिश 1,00,000% फिश. अरे व्हेजचं आहे सगळे. व्हेजचे स्वीट आहेत, आपण म्हणजे गोड पदार्थ जे म्हणतो. मोदक झाला, आज जसं आपण बघितलं मोदक झाला, गुलाबजाम झाले, जे काही आपले स्वीट आयटम आहेत, श्रीखंड वगैरे सगळं. आणि माझ्या वडिलांना सगळं करायची आवड आहे. वडील स्वतः सगळं करतात, त्यामुळे ती आवड अपसूट निर्माण झाली. आई करतेच सगळं. आणि मग त्यामुळे आम्ही लवकर किचनमध्ये शिरलो. मी काय, माझा भाऊ काय. आणि त्यामुळे आम्ही मला सगळं अख्खं जेवण मला करता येतं. फक्त मला पीठ मळता येत नाही. बाकी सगळं ज्यावेळी पीठ मळता येतं त्यावेळी लाटता येत नाही. तिथपर्यंत पोचलंच नाही कधी. फिशला कोणत्या ह्याला तुम्ही असं जास्त मात द्याल किंवा? पापलेट आहे, कोलंबी आहे, खेकडे आहेत, सुरमई आहे. अजून आपल्याकडे मेन जाणारं हे आयटम पापलेट, बोंबील, सुरमई, खेकडे
आणि कोलम ओके. हा सर्रास हे मासे सगळीकडे अवेलेबल आहेत. तर चिकन वगैरे जे असतं ना बटर चिकन ते पब्लिक आपल्याला सांगतात की ह्या गोष्टी आम्ही हॉटेलमध्ये कुठेही खातो मुंबईत. आम्हाला गिव्ह मी समथिंग लोकल, गिव्ह मी भाकरी, गिव्ह मी झुणका ॲज फार एज व्हेज इज कन्सर्न. आणि सीशोअरला मला वाटतं फिश लोक जास्त प्रिफर जास्त करतात. फिशेस प्रिफर करतात. नॉनव्हेजमध्ये चिकन मटण सगळीकडे खातात. फिशला जी घरगुती चव असते ना ती या मसाल्यांमुळे त्यांच्या मॅरिनेशनमुळे येते, म्हणून ती जास्त खपते इकडे. बरोबर. हा माझा आता 5-7 वर्षाचा अनुभव आहे. टोटल आपल्याला 12 वर्ष झाली, पण प्रॉपर फूडिंग स्टार्ट करून आपल्याला 2010लाही स्टार्ट केलं. अच्छा. 2012पासून मी किचन स्टार्ट केलं आणि लास्ट 6 ऑड इयर्स म्हणजे हे 20-21 वगळता 20-21 काय झालंच नाही, पकडायचं असेल. बंदच होतं. त्यामुळे त्याच्या आधीपर्यंत फिशच्याकडे आपला कल जास्त आहे. त्यामुळे मी 2 वर्ष कट केली. अच्छा. 20-21 मध्ये काही नथिंग हॅपन. नाही ते 20-21ला मीच खाल्लं आणि मीच खाल्लं. नाही 20-21 मधनं तरुण आज तुम्ही उभे आहात हे माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठं आहे. आणि त्याला सगळ्यांची पुण्याई म्हणतो तसं असते. नाही खरोखर काहीतरी आहे ते, म्हणजे somebody uploads me. येस. No doubt about it. आपल्या चॅनलचं नाव हमसफर डायरीज आहे, तर त्या अनुषंगाने तुमच्या हमसफरबद्दल तुम्ही बोलावं असं माझी इच्छा आहे. आमची हमसफर म्हणजे 2013ला घडलं आहे. म्हणजे माझं लग्न घडलं म्हणजे नाव काय त्यांचं? त्याचं नाव ऐश्वर्या, त्यांचं नाव ऐश्वर्या. म्हणजे ती माझा नवरा आहे, मी बायको आहे. आय एम द स्मॉल माझ्या बरंच काय जोक्स अपार्ट, बट शी इज ऑल्सो हँडलिंग गुड विथ मी. आता लॉकडाऊनमध्ये 2 वर्ष ती पण इकडे होती. ऑलमोस्ट आमची पूर्ण फॅमिली इकडे होती. माझी आई, बाबा, भाऊ, त्याची बायको, आम्ही पूर्ण फॅमिली इकडे होतो. जवळजवळ 18-20 जण होतो आम्ही सगळे. काकाचे पोरं, नवीन सुना वगैरे सगळ्या, माझा मुलगा, माझ्या भावाचे पोरगी, सगळे पोरं, सगळी आम्ही फॅमिली इकडे होतो. आणि सो शी टूक गुड केअर ऑफ एव्हरीबडी. जेवण खावण वगैरे सगळं चालू आहे. शी इज प्युअर बापट. अच्छा. पण ती आता सगळं करते. नॉनव्हेज करते, नॉनव्हेज खाते जास्त, करते काय हाच जोक्स अपार्ट परत मी आता म्हणते की तुम्ही इथे असता आणि त्या राहायला मुंबईत असतात एरवी ऐश्वर्या. नाही 4 days 3 days अ वीक असतो तासमाशावर. हां. म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे, संडे, मंडे 4 दिवस मी सुखात असतो इकडे, आणि मंगळ, बुध, गुरु 3 दिवस मी घरी असतो माझ्या बायकोबरोबर. नाही तर माझं म्हणणं उलट ते मुंबईत राहते ऐश्वर्या, तर ती सगळं छान मॅनेज करत हो असणार. अरे कारण डेफिनेटली. नाही जोक्स अपार्ट, म्हणूनच म्हटलं मी जोक्स अपार्ट. हँडलिंग गुड, शी इज हँडलिंग एव्हरीथिंग. मी हसतो ह्याचा अर्थ ती नाही प्रश्नच नाही. आय एम हॅपी. हो. आणि तुम्ही हॅपी आहात त्याच्या मागचं कारण त्याच आहे. करायचं आता अलिबागमध्ये आलाय म्हणजे काय अननोन पर्सन आलाय, तर बेसिकली काय बघायचं? सध्याचं जे करंट अट्रॅक्शन आहे ते रोरो आहे. बरं. रोरो सर्व्हिस जी आता स्टार्ट झाली ती, त्याचं नशीब विचारायचं असं की स्टार्टेड ऑफ इन समवेअर इन मार्च 2020 स्टार्ट झाले आणि लगेच ते बंद झालं. बिकॉज 20 तारखेला लॉकडाऊनच झालं 20 मार्चला. त्यामध्ये ते आठवडाभरच चालले मला असं वाटतं. आय डोंट नो द डेट एक्झॅक्टली कधी स्टार्ट झाले आणि कधी चालले. पण मार्चच्या फर्स्ट वीक का सेकंड वीकमध्ये ते स्टार्ट झाले आणि 20 मार्चला लॉकडाऊन झाल्या कारणाने ते बंदच झालं सगळं. आणि मग ते गणपतीच्या आसपास स्टार्ट झाले 2020मध्ये. तर ते करंट अट्रॅक्शन आहे की ती गाडी त्यात घालताना ह्यूज बोट आहे, ह्यूज म्हणजे ह्यूज बोट आहे. त्यात गाडी 150-200 गाड्या मावतात, 300-500 माणसं आहेत. ते सध्याचं करंट ते भाऊच्या धक्क्यावर निघते. आणि मग भरपूर मंदिरं आहेत, भरपूर सीशोर्स आहेत. प्रत्येक गावात छोट्या छोट्या शेकडो गावं आहेत. प्रत्येक गावात आपलं एक छोटं मंदिर आहे. त्या मंदिराचं त्या गावाला एक वेगळं काय म्हणतो आपण त्याला, धार्मिक किंवा नाही धार्मिक, एक त्यांचं ते प्रतिष्ठान, श्रद्धा टाईप, की इकडचं आमचं दैवत आहे, गाव दैवत, कुलदैवत वगैरे त्यामुळे गावदेव वगैरे म्हणतो. ही पद्धत माझी तिकडे भरपूर देवी आहेत, भरपूर. प्रत्येक गल्लीत छोट्या छोट्या गल्लीत काहीतरी एक देव आहे. नॉट शंकर किंवा दत्त, एक वेगळंच प्रत्येकाचं आहे. शंकराचाच भाग, नागेश्वर, कणकेश्वर, बल्लाळेश्वर, असे भरपूर श्वर आहेत. सगळे ते शंकराचेच प्रकार. मग दत्त मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, भरपूर मंदिरं आहेत प्रत्येक सीशोरला. त्यानंतर मेन 2-3 फोर्ट आहेत. एक फोर्ट जो आपण उद्या जाणार आहोत, खांदेरी फोर्ट, इकडे थर्डला आपण जाणार आहोत. अलिबाग सिटी आहे, चा बीच आहे, आणि त्या बीच समोरच अलिबागचा फोर्ट आहे, त्याला कुलाबा किल्ला म्हणतात. आणि एक मुरुड जंजिराचा किल्ला, दॅट इज अप्रॉक्स 60 किलोमीटर फ्रॉम हिअर. बरोबर. हे किल्ले आहेत. एक फणसाडचं हे अभयारण्य आहे,
इथे एक मागे जिराच्या आतमध्ये ना असं गल्लीत ते छोटे छोटे झरे अच्छा. जे पावसाळ्यात धबधब्याचं रूपांतर घेतात ते छोटे भरपूर जागा आहेत. पण त्या आयसोलेटेड आहेत, अनटच्ड आहेत, तिकडे कोणी पब्लिक अजून पोचलं नाही. पोचलं. त्यामुळे तिकडे वर्दळ नाही आहे आणि त्यामुळे तिकडे घाण कचरा नाही. तुम्ही जर बघितलं हे बीचेस एवढे खराब झाले आहेत, नेक्स्ट टू झू झाले सगळे भयंकर कचरा. जिकडे पब्लिक पोचलंय ना तो बीच खराब झाला आहे, तिकडे कचरा आला आहे. लोकांना ते प्लॅस्टिकचं ते हेच नाही, भयंकर, अवेअरनेस नाही. इवन म्हणून तो अलिबागचा जो किल्ला आहे ना तो सध्या असं म्हणतात की खूप हे कचरा खूप आहे, इट्स नॉट अ गुड शेप. पब्लिक जातं ते सॅटिस्फाय होऊन येत नाही परत. तर आता काहीतरी आता आमचा एक उपक्रम चालू केला आहे बऱ्याच सगळ्या हॉटेलवरने. लॉकडाऊनमध्ये काम काय नाही का काय आता व्हॉट्सअप ग्रुप काढले, सगळ्यांना गोळा केलं, काहीतरी करूया. तर लॉकडाऊनच्या अनुषंगाने ही तरी एक प्रक्रिया चालू झाली की सगळे लोक एकत्र आले, रिकामे होते त्यामुळे ते एकत्र येऊ शकले. हो, त्यातून काहीतरी आणि चांगलं कोणाला घडेल. कारण नव्हतं सांगायला की मला इकडे जायचं आहे, माझी ही मीटिंग, माझं हे कोणाला कारणच नव्हतं सांगायचं, कारण की जाऊच शकत नाही कुठे, काही गरज नसते, लॉकडाऊन होते, कुठे पायच ठेवू शकत नाही बाहेर. त्यामुळे सगळे ते मिळाले आणि ते मिळाल्या कारणाने जे काय पाऊल पुढे हल्लं आहे ते बघू आता कुठपर्यंत हलतं. लेट्स होप फॉर द बेस्ट. हो, बघ हलू दे आणि चांगलं होऊ दे. सुख म्हणजे नक्की काय असतं? अरे बापरे, ह्याचा मी ॲक्च्युली विचार केला नव्हता आजपर्यंत. बिकॉज टू बी व्हेरी फ्रँक, आता जे करंट सिच्युएशन चालू झाली लॉकडाऊनची, तोपर्यंत सुख म्हणजे काय किंवा आपण सुखात आहोत की आम्ही दुःख बघितलंच नव्हतं. लॉकडाऊनमध्ये जे आपण बघितलं की एवढी लोक गेली, कोणाची नोकरी गेली, कोणाचे धंदे गेले, कोणाचे शटडाऊन झाले, खूप लोक शटडाऊन झाले. ही पाळी आपल्यावर आली नाही. जसं सुख 20 गेलं, 21 गेलं, 22 परत स्टार्टिंगला डाबाडोल आहे, थोडंसं करायचं नाही करायचं, लॉकडाऊन होईल. डिसेंबर सुंदर गेला, जॅनचा फर्स्ट वीक सुंदर गेला, जॅनचा सेकंड थर्ड वीकला थोडी परिस्थिती परत वाढल्या, केसेस कोणतो आला नवीन ओमायक्रॉन वॉट एव्हर इट इज तो आला, त्याच्यामुळे परत नवीन लफडी काय चालू होतील याचं दडपण आलं आणि तिकडे कुठेतरी एक भीती वाटली की बाबा परत काय लॉकडाऊनसाठी परिस्थिती उद्भवते की काय. टचवूड असं काही झालं नाही. ह्या परिस्थितीत आपण आपली बोट पार करतोय, दॅट इज सुख सध्या. बाकी मग खूप व्याख्या आहेत, सुखाच्या व्याख्या बऱ्याच आहेत, काय काय जुन्या पुरा नाही. दॅट्स होप फॉर द बेस्ट नाव. परत काही लॉकडाऊन होऊ नये आणि सगळीकडेच सुख नांदून देवावं. अगदी अगदी. सो आता तुम्ही बघितलं हॉटेल समुद्र सिटीचे ओनर अभिजित जोशी यांचा इंटरव्ह्यू. तर अलिबागला जेव्हा कधी तुम्ही चक्कर टाकाल तेव्हा एक हॉटेल आपलं या यादीत तुमच्या असायला पाहिजे, हॉटेल समुद्र सिटी.